हाय स्टुडंट्स, नेक्स्ट टॉपिक बघूयात आपण प्रिन्सिपल ऑफ होमोजेनिटी. आता हा एक इम्पॉर्टंट टॉपिक आहे प्रिन्सिपल ऑफ होमोजेनिटी. आणि या टॉपिकमध्ये एक क्वेश्चन येतो फिक्समध्ये किंवा MCQला अजून बघितलं MCQच्या बुकमध्ये तर एन नंबर ऑफ क्वेश्चन्स आहेत त्याच्यावर. एकदम सोप्पं आहे आणि साधं येते एकदम. तिसरीतले किंवा चौथीतल्या मुलाला माहिती आहे प्रिन्सिपल ऑफ होमोजेनिटी काय आहे ते. तुम्हाला पण माहिती आहे पण ते नावामुळे तुम्हाला कळत नाही का ॲक्च्युली. की आता स्टेटमेंट काय बघा की कोणतीही फिजिकल क्वांटिटी घ्या की म्हणजे आता हे घेतलं आपण वजन 4 kg आणि त्यात मला ॲड करायचं आहे तर 4 kg मध्ये असं काहीतरी ॲड करा की आन्सर पण किती पाहिजे तुमचं kg मध्ये. सिम्पल आहे बघा लॉजिक. हे काय मास आहे ॲक्च्युली. मासमध्ये अजून एक काहीतरी ॲड करा की ते मास निघेल. मासमध्ये ॲड काय करणार तुम्ही मासच करणार 2 kg. मग आन्सर किती येणार आहे 6 kg. हे काय म्हणते प्रिन्सिपल ऑफ होमोजेनिटी की यू कॅन ॲड सेम टाईप ऑफ फिजिकल क्वांटिटीज. म्हणजे तुम्ही असं नाही म्हणू शकत की मास प्लस ॲक्सलरेशन ह्याचा आन्सरच येऊ शकत नाही काय. मास प्लस ॲक्सलरेशन नाही येणार. म्हणजे प्रिन्सिपल ऑफ होमोजेनिटी स्टेट्स दॅट यू कॅन ॲड फिजिकल क्वांटिटीज हॅव्हिंग सेम डायमेन्शन्स. म्हणजे एक जी फिजिकल क्वांटिटी आहे दुसरी पण तशीच पाहिजे किंवा एक ह्याच्या डायमेन्शन्स आणि ह्याच्या डायमेन्शन्स काय पाहिजेत सेम पाहिजे. असं जर असेल तर तुम्ही दोन फिजिकल क्वांटिटीज काय करू शकता ॲड करू शकता किंवा सबट्रॅक्ट करू शकता. हे झालं प्रिन्सिपल ऑफ होमोजेनिटी. तुम्ही हे करू शकता डिवाइड करू शकता म्हणजे मास बाय ॲक्सलरेशन किंवा फोर्स अपॉन एरिया. ह्याच्या डायमेन्शन्स वेगळ्या आहेत आणि ह्याच्या डायमेन्शन्स वेगळ्या आहेत असं करू शकता तुम्ही. म्हणजे ॲडिशन अँड सबट्रॅक्शन जर करायचे असेल तर फिजिकल क्वांटिटीज काय पाहिजेत सेम पाहिजेत किंवा डायमेन्शन्स काय पाहिजेत सेम पाहिजेत. पण मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन करताना वेगळं असलं तरी चालेल. ह्याच्या डायमेन्शन वेगळ्या चालते ह्याच्या डायमेन्शन वेगळ्या चालते. हे सॉल्व्ह होणार आहे. आणि आन्सर तुम्हाला माहिती आहे काय प्रेशर. हा प्रेशरचा फॉर्म्युला आहे. प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. किंवा अजून एक आहे मास मल्टिप्लाय बाय ॲक्सलरेशन करू शकता. ही एक वेगळी क्वांटिटी आहे फिजिकल. ही पण वेगळी क्वांटिटी आहे. मग ह्याचं जे आन्सर येणार आहे ती पण एक वेगळी फिजिकल क्वांटिटी असेल. ती काय असणार आहे फोर्स. यू कॅन मल्टिप्लाय अँड डिवाइड डिफरंट फिजिकल क्वांटिटीज ऑर फिजिकल क्वांटिटीज हॅव्हिंग डिफरंट डायमेन्शन्स. म्हणजे दिस इज कॉल्ड अज प्रिन्सिपल ऑफ होमोजेनिटी. एवढंच आहे ते. स्टेटमेंट विचारत नाहीत एक्झाम्पल असतात त्याच्यावरती. परत सांगतो मी एकदा यू कॅन ॲड ऑर सबट्रॅक्ट सेम फिजिकल क्वांटिटीज ऑर physical quantities having same dimensions but you cannot add or subtract physical quantities having different dimensions. म्हणजे तुम्ही ॲड नाही करू शकत. चुकीचं आहे हे. but you can divide and you can multiply physical quantities having different dimension. This is called as principle of homogeneity. homo means same आणि principle म्हणजे तत्व. ते PL वेगळे बरं का ते तुम्ही वापरता PAL ते प्रिन्सिपल म्हणजे मुख्याध्यापक झालं ते वेगळे ते. PLE हे पण तिथं पण चुकतात मुलं दरवर्षी PAL करतात. PLE म्हणजे तत्व. होमो मीन्स सेम जेनेटी म्हणजे सेम फिजिकल क्वांटिटीज. होमो म्हणजे सेम फिजिकल क्वांटिटीज तुम्ही ॲड करू शकता किंवा सबट्रॅक्ट करू शकता. दॅट प्रिन्सिपल इज कॉल्ड प्रिन्सिपल ऑफ होमोजेनिटी. आता ह्याचा यूज काय तुम्ही म्हणसाल हे तर कळलं आम्हाला की किंवा माहिती आहे आम्हाला हे तुम्ही सेम क्वांटिटीज ॲड करू शकता. असं नाही करू शकत 4 kg प्लस 1 रुपये ह्याचा काय आन्सर येणार नाही ना. म्हणजे तुम्ही मासमध्ये पैसे ॲड करताय त्याला मिनिंगच नाही आहे काय. म्हणजे डिफरंट फिजिकल क्वांटिटीज ॲड नाही करू शकत. हे तर आम्हाला माहिती आहे पाचवी म्हणजे पहिलीपासूनच माहिती आहे की सेम आपण ॲड करतो. लहानपणी बघितलं असेल की 2 बदक अजून 3 बदक 2 बदक अधिक 3 बदक म्हणजे किती बदक झाले किंवा 3 बॉल वजा 1 बॉल. म्हणजे तुम्ही जिथे खेळलाय बॉल बदक म्हणजे ते जे खेळलं आहे तुमचं लहानपणी चित्र बघून करायचं तुम्ही ॲडिशन सबट्रॅक्शन ते जे आहे तेच आहे ते प्रिन्सिपल ऑफ होमोजेनिटी. आता ते काय म्हणतात की याचा यूज काय आहे डायमेन्शन्समध्ये. तर डायमेन्शनमध्ये एक अतिशय महत्त्वाचा यूज आहे. समजा एक इक्वेशन घेतलं मी v इज इक्वल टू ax प्लस t. आता हे इक्वेशन आहे आणि मला विचारले की v ही व्हॅलॉसिटी आहे a ॲक्सलरेशन आहे आणि t टाईम आहे आणि त्यांनी विचारले की आय डोंट नो द डायमेन्शन्स ऑफ x. मला एक्सच्या डायमेन्शन्स माहीत नाही आहे. v माहिती आहे a माहिती आहे t माहिती आहे बट आय डोंट नो द डायमेन्शन्स ऑफ x. तुम्हाला जर हे सॉल्व्ह करायचं असेल तर एक मेथड आहे सॉल्विंगची. कशी आहे बघा. हे इक्वल टू साईन आहे त्या पलीकडे व्हॅलॉसिटी आहे आणि इकडे काय बघा ax प्लस t ह्या दोघांची काय ॲडिशन. आता नीट बघा ह्या दोन फिजिकल क्वांटिटीज मी ॲड केल्यात. इट मीन्स ह्याच्या डायमेन्शन्स आणि ह्याच्या डायमेन्शन्स काय असणार आहेत सिम्पल आहे बघा. नीट बघा ह्याच्या डायमेन्शन काय असणार आहेत सेम असणार आहे. कारण ॲड कधी करतो आपण जेव्हा दोघांच्या डायमेन्शन्स काय आहेत सेम. पण ह्याच्या डायमेन्शन्स माहिती मला किती t⁻⁴
ॲक्सलरेशन माहिती आहे मला, ह्याचं माहिती आहे का एक्स नाही, मी कसं करणार सॉल्व्हिंग पुढचे एक्झाम्पल. मी काय म्हणणार की हे दोन ॲड करतोय ना मी, मग मी काय म्हणणार डायमेन्शन्स, एकदम सोपं आहे, फक्त लॉजिक लावायचं आहे. एक्स इज इक्वल टू डायमेन्शन्स ऑफ टी. मी काय म्हणणार की डायमेन्शन्स दोघांचे काय आहेत, सेम आहेत. मग एक्सचं इथं लिहिणार, आता एक्सच्या डायमेन्शन्स काय येणार बघा, इथं लिहितो एक्स इज इक्वल टू टी. ॲक्सलेरेशन मीटर पर सेकंड स्क्वेअर एल टी मायनस टू, ह्याचं माहीत नाही आहे. एक्स इज इक्वल टू टाईमचं किती येणार टी, मग एक्स किती येणार आहे टी डिवाइड बाय एल टी मायनस टू, मी किती येणार डायमेन्शन्स देते बघा एल मायनस वन टी रेस टू थ्री, बरोबर आहे बघा एल मायनस वन टी रेस टू थ्री. मग असं काढायचं, मग एवढंच करायचं फक्त. MCQ फिक्समध्ये क्वेश्चन विचारतो दरवेळेस, मग MCQचं बुजं बघितलं तुम्ही युनिट अँड डायमेन्शन्सवरती, तर हे एक्झाम्पल सापडतील. हे इक्वेशन देणार आणि कॅल्क्युलेट डायमेन्शन्स ऑफ एक्स, कॅल्क्युलेट डायमेन्शन्स ऑफ व्ही करायचं आहे काय, किंवा अजून एक सिम्पल म्हणजे तेच ॲक्च्युली इक्वल टू साईन असेल तर आपण बघितलं पहिलंच ॲप्लिकेशन ऑफ डायमेन्शन्स टू चेक द करेक्टनेस ऑफ फिजिकल इक्वेशन. त्यामध्ये काय बघितलं आपण की इक्वेशन जर असेल ती इक्वेशनमध्ये प्रत्येक टर्मच्या डायमेन्शन्स काय असणार आहेत सेम, ह्याच्या डायमेन्शन काय असणार आहेत सेम, आणि मध्ये इक्वल टू साईन आहे, मग ह्याच्या डायमेन्शन्स काय येणार आहेत सेम. असं पण करू शकता डायमेन्शन्स ऑफ व्ही इज इक्वल टू डायमेन्शन्स ऑफ एक्स. ह्याच्या काय एल टी मायनस वन ॲक्सलेरेशन मीटर पर सेकंड स्क्वेअर टी मायनस टू इंटू एक्स. एक्स किती येणार आहे बघा एल टी मायनस वन एल टी रेस टू मायनस टू, मी किती येईल ते टी रेस टू वन. आता हे आन्सर वेगळं का आलं ॲक्च्युली सांगतो तुम्हाला मी, हे इक्वेशन चुकीचं आहे माझं. हे इक्वेशन जर बरोबर असेल तर ते डायमेन्शन, आता मी काय पण घेतलंय ना, हे रिलेशन नाही आहे कधीच की व्हॅलॉसिटी ॲक्सलरेशन आणि टाईम, चुकीचं आहे इक्वेशन. हे इक्वेशन चुकलं आहे, त्यामुळे ह्याचं आन्सर वेगळं आलं आहे, ह्याचं आन्सर वेगळं आलं आहे. तुम्ही म्हणता चुकलं सर, तुमचं चुकलं नाही आहे ते, मी इक्वेशन असंच घेतलं आहे, रँडम घेतलं आहे. हे करेक्ट नाही इक्वेशन, चुकीचं इक्वेशन आहे. फक्त सांगतोय हाऊ टू सॉल्व्ह दिस टाईप ऑफ एक्झाम्पल. ॲडिशन असेल तर डायमेन्शन्स इक्वल करा, की ह्याचं काय करायचं आहे सेम करायचं, एवढंच करायचं आहे. स्टेटमेंट नाही आहे, थेरी नाही आहे, काहीच नाही आहे, फक्त एक प्रिन्सिपल आहे आणि त्याचं लॉजिक लक्षात ठेवायचं की कसं सॉल्व्ह करायचं आहे ते. आता आपण एक्झाम्पल बघूयात, एक्झाम्पल थ्रू तुम्हाला कळेल. आधी हे सोपं आहे, काय अवघड नाही आहे सॉल्व्ह कसं करायचं. आता पहिलं एक्झाम्पल बघू आपण. फर्स्ट व्ही इज इक्वल टू ए प्लस बी टी. क्वेश्चन तोच आहे, फाइंड डायमेन्शन्स ऑफ ए अँड बी. सोपं आहे बघा ट्राय करा घरी, तर पॉज करा व्हिडिओ बघा, ट्राय करा. व्ही इक्वल टू ए प्लस बी टी, फाइंड द डायमेन्शन्स ऑफ ए अँड बी. आता इक्वेशन त्यांनी दिले कॉमन आहे, ए आणि बी टी ॲड कधी होईल, ह्याच्या डायमेन्शन काय असणार आहेत सेम, ते दोन्ही इक्वल करा. किंवा व्हॅलॉसिटी आणि हे इक्वेशन बरोबर आहे, इट मीन्स डायमेन्शन्स ऑफ व्ही इज इक्वल टू डायमेन्शन्स ऑफ ए, और डायमेन्शन्स ऑफ व्ही इज इक्वल टू डायमेन्शन्स ऑफ बी टी. प्रोडक्ट जर असेल तर ही एकच फिजिकल क्वांटिटी असते, मी सांगितले तुम्हाला आधी, एकच आहे, सेपरेट नका करू ते. सॉल्व्ह कसं करणार बघा, सोपं आहे. डायमेन्शन्स ऑफ ए इज इक्वल टू डायमेन्शन्स ऑफ व्ही, दोन्ही इक्वल करायचे. ह्याचं माहीत नाही आहे मला किती आहे, आणि व्हीचे किती आहेत, व्हॅलॉसिटी मीटर पर सेकंड एल टी मायनस वन झालं. एकदम सोपं आहे, ओरली करतो, ओरली काय जास्त सॉल्व्ह करायची गरज नाही आहे. एल टी मायनस वन. आता असं पण करू शकता, डायमेन्शन्स ऑफ व्ही इज इक्वल टू डायमेन्शन्स ऑफ बी टी, दोन्ही एकच आहे ते. डायमेन्शन्स ऑफ व्ही इज इक्वल टू डायमेन्शन्स ऑफ बी टी, ह्याचं किती आहे एल टी मायनस वन, बी जसं येणार टाईमचं किती येणार आहे टी. सो बी इज इक्वल टू एल जसं येणार टी खाली जाणार, आणि परत टी गेल्यावरती काय होणार मायनस टी मायनस, बरोबर आहे बघा एल टी मायनस वन आणि एल टी मायनस, एकदम सोपं. तेच प्रिन्सिपल ऑफ होमोजेनिटी. यू कॅन ॲड फिजिकल क्वांटिटीज हॅव्हिंग
सेम डायमेन्शन्स. तेच केले मग मी. हे ॲडिशन होतीये, इट मीन्स ह्या दोघांच्या डायमेन्शन्स काय असणार आहेत सेम. आणि इक्वल टू साईन आहे व्ही ए आणि बी टी सगळ्यांच्या डायमेन्शन्स असणार आहेत सेम. बरोबर आलं आहे बघ. LT-1 आणि LT-2 एकदम सोपं एक्झाम्पल आहे. थोडे अवघड आहेत पुढे, हळूहळू घेऊ आपण. कसं येईल बघा आता पुढचं बघू जरा. थोडं भारीतलं आहे जरा पुढचं. भारीतलं म्हणजे सोपंच आहे, फक्त मोठं आहे. काय बघा, x इज इक्वल टू ए प्लस बी टी प्लस सी टी स्क्वेअर प्लस डी टी क्यूब डिवाइड बाय ई प्लस टी. बघा त्यांनी काय काय दिले बघा. एक्स काय डिस्टन्स आणि टी काय टाइम. फाइंड डायमेन्शन्स ऑफ ए बी सी डी अँड ई. ट्राय करा. फाइंड द डायमेन्शन्स ऑफ ए बी. सगळे MCQच्या बुकमध्ये सापडेल तुम्हाला. फाइंड द डायमेन्शन्स ऑफ ए बी सी डी अँड ई. बघा ट्राय करा. काय नाही बघा. आता हे सगळं ॲड केलं तुम्ही, म्हणजे मिनिंग काय झाला, लेफ्टची जी फिजिकल क्वांटिटी आहे तिच्या डायमेन्शन्स आणि ॲडिशनमधले जे प्रत्येक टर्म्स आहेत ए बी टी सी टी स्क्वेअर आणि ती अख्खी टर्म या सगळ्यांच्या डायमेन्शन्स काय असणार आहे सेम. करा सोपं. हे इक्वल करू शकता, हे इक्वल करा, कसंही करा. आता एक्स ए काढायचं आहे मला, एक्स ने इक्वेट करतो मी. डायमेन्शन्स ऑफ एक्स इज इक्वल टू डायमेन्शन्स ऑफ डी करतो मी फक्त. डायमेन्शन्स ऑफ ए दोन्ही इक्वल करा. आता एक्स काय माझं डिस्टन्स आहे, मग डिस्टन्सच्या डायमेन्शन काय येणार मीटर एल. डायमेन्शन्स ऑफ ए सुटलं आहे पहिलं झालं. डायमेन्शन्स ऑफ ए हे तर सॉल्व्ह झालं माझं. आता डायमेन्शन्स ऑफ बी. आता बी बघा काय बी इंटू टी इज इक्वल टू एक्स करा किंवा बी इंटू टी इज इक्वल टू ए केलं तरी चालेल. ह्याच्या डायमेन्शन्स ह्याच्या डायमेन्शन काय असणार सेम. दोन्ही काय करताय तुम्ही ॲड करताय किंवा बी टी इज इक्वल टू काय करा एक्स करा. दोन्ही एकच येईल ते करतो आपण. डायमेन्शन्स ऑफ एक्स इज इक्वल टू डायमेन्शन्स ऑफ बी टी. फक्त डी करतोय बरं का मी, मोठं नाही लिहितो ते बराच वेळ जाईल मग. डायमेन्शन्स ऑफ एक्स एल इज इक्वल टू डायमेन्शन्स ऑफ बी टी. बीचं माहिती नाही आहे मला, टाईमचं माहिती आहे किती टी. देअरफॉर डायमेन्शन्स ऑफ बी LT-1 फायनल आन्सर. LT-1 सोपं एकदम साधं आहे, चिल्लर आहे, सोपं आहे एकदम, काही अवघड नाही आहे, साधं एकदम. तर लॉजिक वापरायचं आहे पाचवीतलं नाही तिसरीतलं की ॲड कधी करणार डायमेन्शन्स काय सेम एवढंच करायचं. काय काय कॉम्प्लिकेटेड वाटेल ते, सोपं एकदम. पुढचं काय बघा सी काढायचं आहे, तेच करायचं. डायमेन्शन्स ऑफ एक्स इज इक्वल टू डायमेन्शन्स ऑफ सी टी स्क्वेअर. मग एक्सचं किती आहे एल इज इक्वल टू सी टी स्क्वेअर. सो डायमेन्शन्स ऑफ सी LT-2. नीट करा बरं का. हे खाली घ्यायचं खाली खालून ते वर गेलं काय म्हणतं पावर मायनस होणार आहे LT-2. चेक करा बरोबर येतं. आता लास्टचं बघू काय डी टी क्यूब अपॉन ई प्लस टी. आता ह्या इक्वेशनमध्ये दोन अननोन आहेत, डी पण काढायचं आहे आणि ई पण काढायचं आहे. आता जर सेपरेट करू आपण. काय बघा डी टी क्यूब अपॉन ई प्लस टी. आता ह्या क्वेश्चनमध्ये नीट बघा तुम्ही, हे जर थोडं अवघड आहे. अवघड म्हणजे हे मिक्स आहे जास्त. डीचं माहीत नाही आहे, टीचं माहिती आहे टाईम. खाली बघा ई प्लस टी. टी काय टाईम. आता डी काढायच्या आधी मी हे काढतो ई, लगेच निघाल. नीट जर बघितलं तुम्ही म्हणजे नजर जर नीट ठेवली तर ह्या दोघांची काय झाली बरोबर ॲडिशन झाली. ह्याच्या डायमेन्शन माहिती मला किती आहे टी. ह्याच्या डायमेन्शन जर टी असतील आणि दोघांची ॲडिशन होत असेल तर ह्याच्या डायमेन्शन काय असणार आहेत टी. कारण सेम फिजिकल क्वांटिटीज काय होणार आहेत ॲड होणार आहेत. हे काढताना अख्खं असेल तर इक्वेशन इक्वल टू एक्सपुट करू शकतो तुम्ही. पण दोन अननोन आहेत ना, हे साईडला करा ना आधी. हे जर काढलं तुम्ही टाईम तर मग हे लगेच निघेल. आता आपण ते काढू आधी. खाली घ्या पुढचं ई प्लस टी मीन्स dimensions of E and T are same. Therefore, E चा dimension किती येणार T. E plus T means dimensions of E and T are same. त्यामुळे dimensions of E किती येणार आहे T raised to 1. आता D काढायचं आपल्याला.
आता पुट करा, मग इक्वल करा. डायमेन्शन्स ऑफ एक्स इज इक्वल टू डायमेन्शन्स ऑफ डी टी क्यूब ई प्लस टी. डायमेन्शन्स ऑफ एक्स एल इज इक्वल टू डायमेन्शन्स ऑफ डी टी क्यूब, डीचं माहीत नाही, टाईमचं टी आहे, पॉवर 3 आहे, डिवाइड बाय. आता हे नीट बघा, बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होतं. ईच्या डायमेन्शन्स काय, टी रेस टू 1, टीच्या डायमेन्शन्स काय, टी रेस टू 1. एन नंबर ऑफ एक्स मुलं काय करतात माहिती आहे का, ह्या दोघांची ॲडिशन करतात, टी रेस टू 2. बरेच जण करतात. ह्याच्या डायमेन्शन्स टी रेस टू 1 प्लस डायमेन्शन्स टी रेस टू 1. आता ज्यांना लॉज ऑफ इंडायसिस माहीत नाही आहे ते काय करतात, तर असं करतात टी रेस टू 2. तर काय काय सायंटिस्ट असे आहेत की ते असे करतात 2 टाइम्स टी रेस टू 1. नीट बघा तुम्ही, थोडं कॉमन सेन्स यूज करा. ह्याच्या डायमेन्शन्स आणि ह्याच्या डायमेन्शन्समध्ये असं होईल का, टी रेस टू 1 प्लस टी रेस टू 1 टी रेस टू 2 होईल का, किंवा 2 टाइम्स टी रेस टू 1 होईल का, नाही होणार. तुम्ही हे आणि हे ॲड करताय, एक फिजिकल क्वांटिटी येणार आहे. मग साधं सिम्पल आहे, 4 सेकंड प्लस 2 सेकंड मी किती असणार आहे, 6 सेकंड. इथं असं झालं आहे का, सेकंडचा स्क्वेअर. इथं पण सेकंड, इथं पण सेकंड, इथं काय झालं सेकंडचं. ह्याच्या डायमेन्शन्स काय आहेत, टी रेस टू 1, ह्याच्या काय आहेत टी रेस टू 1, आणि दोघांची ॲडिशन केली 6 सेकंड, त्याच्या पण डायमेन्शन काय टी रेस टू, शेवटी सेकंडच आहे की, थोडी स्क्वेअर झालं इथे. बऱ्याच जणांचा एक प्रॉब्लेम हा होतो की दोघांची ॲडिशन करताना ते काय करतात, टी स्क्वेअर करतात, टीच राहणार ते. 4 सेकंड आणि 2 सेकंड किती आहे ना, 6 सेकंड. सेकंडची पॉवर किती आहे 1, इथं पण पॉवर किती आहे 1, त्यामुळे ते तेवढं जाणार टी रेस टू 1. तिथं ते करून हे मार्क करा, ॲड नका करून, ॲड करताल तुम्ही 2 टाइम्स टी, टी रेस टू 2, संपलं मग, जागेवर संपलं मग. टी रेस टू 1. आता किती येणार बघा, डी इक्वल टू, डी इज इक्वल टू, हे वर गेलं काय होईल, टी रेस टू -1, 3 - 1 2, ते परत खाली आणा इथं 2, म्हणजे एल टी -2. फायनल आन्सर आले का. डायमेन्शन्स ऑफ डी एल टी -2. एकदम सोपं आहे प्रोसिजर. बघा काय, जेवढे टर्म्स आहेत ते सगळ्यांचे डायमेन्शन काय करायचे, इक्वल करायचे. एकदम सोपं आहे, चिल्लर साधं, एकदम साधं आहे, इक्वल करायचं फक्त. एल टी -2 आले का बघा. हे पुढचं बघू आता. पी इज इक्वल टू, किती एक्झाम्पल, थर्ड. पी इज इक्वल टू, घरी करा हे, ट्राय करा, ए मायनस टी स्क्वेअर. मी सांगतो काय काय फिजिकल क्वांटिटी बी एक्स. त्यामध्ये काय बघा, पी इज इक्वल टू प्रेशर, पी इक्वल टू प्रेशर, टी इक्वल टू टाइम, आणि एक्स काय डिस्प्लेसमेंट. बघा ट्राय करा, पी प्रेशर, टी टाइम, एक्स डिस्प्लेसमेंट. क्वेश्चन काय बघा, क्वेश्चन बघा, फाइंड डायमेन्शन्स ऑफ ए बाय बी. क्वेश्चन थोडा चेंज केला फक्त मी, प्रोसिजर तीच आहे. पी इक्वल टू ए मायनस टी स्क्वेअर अपॉन बी एक्स, पी प्रेशर, टी टाइम, एक्स डिस्प्लेसमेंट, फाइंड द डायमेन्शन्स ऑफ ए बाय बी. ए बाय बीचा रेशो घ्यायचा आणि त्याच्या डायमेन्शन्स काढायच्यात. पण त्याआधी तुम्हाला काय काढावं लागेल, डायमेन्शन्स ऑफ ए आणि डायमेन्शन्स ऑफ बी काढावं लागतील, आणि मग त्या दोघांचं काय घ्यावं लागेल, रेशो. ते करायचं आहे. बघा काय करणार, पी प्रेशर ए. आता हे इक्वेशन बघा कसं आहे, वरती बघा नीट, ए मायनस टी स्क्वेअर केले त्यांनी, म्हणजे दोघांची सबट्रॅक्शन केली. इट मीन्स डायमेन्शन्स ऑफ ए आणि डायमेन्शन्स ऑफ टी काय असणार आहेत, सेम. म्हणजे ते काढा आधी. दोन इक्वल करू शकता तुम्ही, पण हे पण अननोन आहे, हे पण अननोन आहे. त्याच्या जागी हे वरचं बघा ना, दोघांची सबट्रॅक्शन म्हणजे दोघांची डायमेन्शन असणार आहे सेम. झालं, मग तेच करायचं आहे. खाली या, डायमेन्शन्स ऑफ ए इज इक्वल टू डायमेन्शन्स ऑफ टी स्क्वेअर. डायमेन्शन्स ऑफ ए काय अननोन आहे, ते काढायचं आहे. आणि डायमेन्शन्स ऑफ टी स्क्वेअर, टी रेस टू 2. हे झालं ए. ए एक्सरेशन नाही बरं का, ते नंबर आहे, तो अल्फाबेट आहे, तो ए अननोन आहे, तो एक्सरेशन नाही आहे. तर काढायचं बघा ए बाय बी. आता पुढचं बी काढायचं आहे. आता बी काढताना काय करणार, डायमेन्शन्स ऑफ पी इज इक्वल टू डायमेन्शन्स ऑफ ए मायनस टी स्क्वेअर अपॉन बी एक्स. दोन्ही इक्वल करा ना, सिम्पल आहे. आता डायमेन्शन्स ऑफ प्रेशर काढले आपण. प्रेशरचा फॉर्म्युला काय, फोर्स अपॉन
एरिया. फोर्सचे डायमेन्शन्स काय आहेत सांगितलं मी, लक्षात ठेवा. L1 M1 T-2 आणि एरिया मीटर स्क्वेअर L2. मग ते किती येणार L-1 M1 T-2 इज इक्वल टू डायमेन्शन्स ऑफ A मायनस टी स्क्वेअर. आता हे अख्खीचं काय बघा बरं, हे पण टाईम आहे आणि हे पण टाईम आहे आणि दोघांचं डायमेन्शन्स काय T-2 T-2 डिवाइडेड बाय BX. B टाइम्स X आणि X किती आहे L. X बाय काय डिस्टन्स आहे, डिस्प्लेसमेंट मीटरमध्ये B. देअरफॉर किती येते बघा L-1 M1 T-2 इज इक्वल टू हे वरती घेऊन गेलं L-1 T स्क्वेअर डिवाइड बाय B. B इकडं आणतो ते इकडं आणतो. B इज इक्वल टू L-1 T2 डिवाइडेड बाय L-1 M1 T-2. देअरफॉर इक्वल टू हे वर गेलं काय होईल कॅन्सल होईल L-0 हे वर गेलं M-1 आणि ते वर गेलं T-4. चेक करा एवढं येते का M-1 T-4 बरोबर आहे. डायमेन्शन्स ऑफ B, डायमेन्शन्स ऑफ A किती आहे T-2. आता काय करायचं आपलं, हे नाही आन्सर आपलं, आता हे काढायचं डायमेन्शन्स ऑफ A बाय B. देअरफॉर खाली काय डायमेन्शन्स ऑफ A बाय B इज इक्वल टू T-2 डिवाइड बाय M-1 T-4. देअरफॉर ते वर गेलं हे वर गेलं M-1 T-2 फायनल आन्सर आपण आले का भाऊ, चेक करा M1 T-2 बरोबर आहे. चेक करा M1 T-2 एकदम सोपं. असलं एक्झाम्पल MCQ सापडणार. नीटल्या प्रकारे कधी क्वेश्चन येतो हा की कॅल्क्युलेट द डायमेन्शन्स ऑफ A. गडबडतात मुलं, निम्म्यानंतर माहीत पण नाही. आता आपल्याकडे जे आहेत फिजिक्स त्यांना माहिती आहे, म्हणजे कळतं त्यांना, सुटतं लगेच. जे इकडे तिकडे जातात त्यांना काय माहीत नसते, हे घेतच नाहीत ना. पुस्तकात पण नाही आहे प्रिन्सिपल ऑफ होमोजेनिटी, त्यामुळे सुटत नाही लवकर ते एक्झाम्पल. हे एक वेगळा नीटचा टॉपिक आहे हा, जेईचा टॉपिक आहे. हाऊ टू कॅल्क्युलेट डायमेन्शन्स. कधी कधी CETला पण येतो क्वेश्चन याच्यावरती की एक टर्म देणार अननोन, मुद्दाम अवघड सुटू नाही म्हणून. आता ज्यांनी नीटचा अभ्यास केला त्यांना लगेच सुटणार, ज्यांनी फक्त CET केले पुस्तकातलं त्यांना नाही सुटणार. मग तो प्रॉब्लेम पडतो. त्यासाठी कधी पण मी एक्स्ट्रा घेतो. एक्स्ट्रा घेतले कसं होतं ऑटोमॅटिकली सुटतं ते. आणि एक एक्झाम्पल मुद्दाम अवघड देतात ते, सगळ्यांना आउट ऑफ पडतात ना 50पैकी 50 CET. 2-3 एक्झाम्पल ते मुद्दाम हे टाकतात नीटचे किंवा जेईचे की जे काही सुटणार नाहीत. तो एक फायदा होतो आपला. आता पुढचं काय बघा, P इज इक्वल टू फोर्थ किती आहे बघा, P इज इक्वल टू P0 e⁻α t स्क्वेअर. फाइंड. आता हे जरा भीतीदायक आहे हे जरा घाबरले काही मुलं घाबरतात हे इक्वेशन. P इक्वल टू P0 e⁻α t स्क्वेअर. आता निम्म्यांना माहीत नाही व्हॉट इज E, व्हॉट इज अल्फा आणि व्हॉट इज पॉवर कुठून आली, E काय आहे. तर थोडं सांगतो हे काय ॲक्च्युली, हे सुटणार नाही लवकर, थोडं वेगळं आहे. आता हे काय बघा ॲक्च्युली E इज कॉल्ड एक्सपोनेन्शियल. म्हणजे मॅथमॅटिक्समध्ये एक नंबर आहे E म्हणून, स्मॉल E. होईल मॅथ्समध्ये तुमचं ते Eला एक नाव आहे एक्सपोनेन्शियल. ती काहीतरी व्हॅल्यू आहे 2.7. मला पण एवढं माहीत नाही आता, पण मॅथमॅटिक्समधली व्हॅल्यू आहे ती एक्सपोनेन्शियल. म्हणजे e⁻², e⁻x, e⁻7 म्हणजे असले ते व्हॅल्यूज असतात मॅथमध्ये. लॉग नाही का, लॉगरिथमिक, लॉग ई, लॉग टू द बेस ई. त्यातलं तो ई आहे ना, ई इज कॉल्ड एज एक्सपोनेन्शियल. आता ते इक्वेशन दिले P इज इक्वल टू P0 e⁻α t स्क्वेअर मायनस अल्फा टी स्क्वेअर. आता मला माहीत नाही P काय ॲक्च्युली, प्रेशर आहे का पॉवर आहे, ते दिलं नाही त्यांनी काय विचारले की डायरेक्ट सांगितलं की फाइंड द डायमेन्शन्स ऑफ अल्फा. तर डायमेन्शन्स ऑफ अल्फा काढताना एक तुम्हाला माहीत पाहिजे, आत्ता सांगितलं मी e⁻7, e⁻², e⁻1, e⁻0. मॅथमॅटिक्समध्ये ईचं सगळं असलं असणार आहे. ईची पॉवर 7, ईची पॉवर 2, हे काय ॲक्च्युली 2, हे काय बघा बरं 7, 2. दिस इज नंबर. वरती काही असू द्या वरती, मयूर सर जरी असले याच्यावरती, e⁻ मयूर सर जरी असले तरी दिस इज अ प्युअर नंबर. काही ठेवा तुम्ही ई वरती. e⁻ समथिंग ऑलवेज इज अ नंबर. आणि नंबर जर असेल तर नंबर इज ऑलवेज डायमेन्शन
लेस, ते महत्त्वाचं आहे. एक्सपोनेन्शियलची पॉवर ऑलवेज अ नंबर अँड विच इज डायमेन्शनलेस. ह्याची गरजच नाही आहे, प्रेशर आहे का पॉवर आहे. मी डायरेक्ट काय म्हणणार बघा, ई रेस टू समथिंग आहे ना, मला माहिती आहे हा अख्खा काय असणार आहे नंबर, आणि नंबर काय असणार आहे डायमेन्शनलेस. म्हणलं तुम्ही डायमेन्शन्स ऑफ, आणि मायनस नाही घेतलं तर चालेल, मायनस अल्फा टी स्क्वेअर इज इक्वल टू L0 M0 T0. नीट बघा काय म्हणतोय मी, अख्खा नंबर आहे आणि नंबर काय असणार आहे डायमेन्शनलेस. डायमेन्शनलेस जर असेल तर पॉवर किती असणार आहे 0 0 0 इज इक्वल टू दिस. पण आता मला काढायचं आहे का डायमेन्शन्स ऑफ अल्फा. अल्फा तसंच ठेवतो, टाईमच्या डायमेन्शन्स काय T⁻² इज इक्वल टू L0 M0 T0. देअरफॉर अल्फा इज इक्वल टू, हे खाली जाईल ते परत वरती जाईल, T⁻², बाकी लिहायची गरज नाही, पॉवर 0 आहे ना. अल्फाची पॉवर किती आली बघा T⁻². हे एक्झाम्पल वेगळे स्टारमधले. जरा स्टारमधलं काय ॲक्च्युली, कारण तुम्हाला माहित नाही ते नंबर येते, नंबर असल्यामुळे काय केलंय मी वेगळं केलंय ते. अल्फा T⁻², एवढं करायची गरज पण नाही, तुम्हाला सांगतो सिम्पल. एवढं आपण जे करतोय ना ते आता नवीन करतोय. बघितलं मुलं काय करतात सांगतो तुम्हाला, ई रेस टू पॉवर किती आहे -αt². मुलं काय म्हणतात हा नंबर आहे, मग नंबर कधी येईल, ह्याच्या डायमेन्शन किती आहेत T⁻². मग हा जर नंबर आणायचा असेल ह्याच्या डायमेन्शन उलट्या पाहिजेत. इथं T⁻² असेल तिथे काय पाहिजे T⁻². मग हे काय होणार एकमेकाला कॅन्सल. T⁻0 किती असतंय 1. झालं सुटलं. MCQला आपण असं करतो. हे आत्ता कसं आहे आपण वहितलंच आहे ना आपल्याला, त्यामुळे जरा नीट लिहिलं आहे मी, एवढं लिहायला वेळ नाही आपल्याला. इक्वल टू ते हे पुट करा. आत्ता जे पण एक्झाम्पल आहेत ना सगळे ते ओरली करतो आपण, सगळे ओरली, गरजच नाही. ते मागाचं एक्झाम्पल होतं ना x = a/bt², लिहित बसायचं नाही ते. आता असं समजा x = a + bt, कॅल्क्युलेट डायमेन्शन्स ऑफ a. आता तुम्हाला माहिती आहे ना x काय डिस्टन्स, ते लिहित नाही बसायचं. डायमेन्शन्स ऑफ x = डायमेन्शन्स ऑफ a. MCQला हे डिस्टन्स आहे आणि हे माहीत नाही, झालं. ह्याची पॉवर किती येणार L⁻². सुटलं. हे डिस्टन्स आहे, मनात करायचं, मनात L⁻1. टीचं किती आहे T⁻1, ते खाली गेलं ते परत वर जाणार L1T-1. सुटलं. म्हणजे असं करणार आहे आपण MCQला. असं जेव्हा करतो आपण तेव्हा टाईम वाचतो आपला, ते मेन आहे सगळ्यात. टाईम इज इम्पॉर्टंट इन 11th and 12th. टाईम ते असं करणार आहे आपण एक्झाम्पल. असं पण करू शकतो तुम्ही वहीमध्ये, त्याला वेळ लागतो जरा. हे माहिती थोडक्यात झालं. याची पॉवर 2 आणि हा नंबर आणायचा असतील पॉवर किती T⁻². म्हणजे शेवटी किती आलं ते 1 काय नंबर. ईचं कधी पण एक्झाम्पल आलं ना की पॉवर चेंज करायचं. समजा असे अल्फा T² आणि समजा इथे m आहे मास. मग तुम्ही काय म्हणणार ह्याचे डायमेन्शन्स काय आहेत T⁻² आणि मासचे काय m⁻1. मग अख्खा जर नंबर आणायचे असेल तर अल्फाचे डायमेन्शन्स काय आणणार, ह्याचे उलटं करा T⁻² आणि m⁻1 आहे m⁻1. मग सगळं काय होणार कॅन्सल. लक्षात ठेवा ते एक्सपोनेन्शियल जर असेल तर असं करणार तुम्ही. हा एक फंड आहे वेगळा P0. बघा पुढचं बघू जरा, थोडा अवघड अजून, थोडं सोपं बघू आणि मग अवघड बघू. काय बघा पुढचं 5th शेवटी बघू आपण अवघड जरा. V = a + b/t + ct². सोपं एकदम. फाइंड द डायमेन्शन्स ऑफ b. सगळं असं करा, युनिट ऑफ b. फाइंड युनिट ऑफ b. v इज व्हेलॉसिटी, t इज टाइम. क्वेश्चन थोडा वेगळा दिला आहे. फाइंड द युनिट काढायचं आहे. आधी डायमेन्शन्स काढा, डायमेन्शन्सवरनं काय निघणार आहे युनिट निघणार आहे. बघा ट्राय करा. v व्हेलॉसिटी आहे, a b अननोन आहे, t टाइम आहे, बाकी ती युनिट ऑफ b. सोपं एकदम. काय करणार तुम्ही डायमेन्शन्स ऑफ v आणि डायमेन्शन्स ऑफ b/t काय असणार आहे सेम, तेच करायचं आहे. ओरली करा, ओरली. बोथ आर इक्वल. व्हेलॉसिटी मीटर/सेकंड LT-1 b/t⁻1. b इज इक्वल टू इकडे जाईल किती L, फक्त एवढं जाणार L, फक्त L येईल आणि L आल्यामुळे काय येणार युनिट मीटर. फायनल एवढं आलं का बघा. डायमेन्शन्स ऑफ b इज इक्वल टू L आणि युनिट काय येणार आहे मीटर. हे काढायचं आपल्याला, ते नाही काढायचं डायमेन्शन्स. युनिट ऑफ b काढायचं आहे. माझी काय काढा डायमेन्शन्स, मग ते काढा. एक साधं एक्झाम्पल आहे. ओरलीच करायचं MCQ मध्ये. हा का हे काढायचं ना b, हे काय येणार मीटर/सेकंड आणि T⁻² किती येणार आहे 1. म्हणजे फक्त तिकडे घेऊन जायचं आहे. बरेच विचार कॅल्क्युलेट डायमेन्शन्स ऑफ c, तेच करायचं. मग ह्याच्या डायमेन्शन्स आणि ह्याच्या डायमेन्शन इक्वल करा.
किंवा ह्याच्या डायमेन्शन इक्वल करा, कसंही करा, दोन्ही सगळे काही केलं तरी आन्सर सेम येणार आपलं, काही चेंज नाही होणार काही. पुढचं बघा, इज इक्वल टू E is equal to A minus x upon bt. A minus x upon bt. E काय बघा, एनर्जी x डिस्टन्स आणि t टाइम बघा. ई एनर्जी एक्स डिस्टन्स टी काय येणार आहे टाईम. बघा ट्राय करा. डायमेन्शन्स ऑफ काढायचं आहे आपल्याला, का डायमेन्शन्स ऑफ ए अँड बी. फाइंड ए अँड बी. ए अँड बी सापडले की तेच करायचं, डायमेन्शन्स ऑफ ए अँड बी. बाकी तीन आता नीट बघा इथं वरती दोघांचं सबट्रॅक्शन होते, मग दोघांचे डायमेन्शन काय असणार आहेत सेम. सुटलं आहे मग एक्स काय आहे डिस्टन्स, मग ए पण काय असणार आहे डिस्टन्स. एच्या डायमेन्शन काय येणार L1. सुटलं पहिलं. आता सेकंड एनर्जीच्या डायमेन्शन सांगितलेलं मी, एनर्जी आणि वर्क डन दोन्ही काय सेम. मग काय येईल बघा ते L2 M1 T-2 इज इक्वल टू वरती किती येणार L1 आणि खाली किती येणार आहे B टाइम्स T. बघा देअरफॉर ते इकडं आणा, ते इकडं आणा. B इज इक्वल टू L1 L2 M1 T-2 इंटू T. देअरफॉर B इज इक्वल टू आता हे वरती गेलं L-1 M-1 T-2 +1. बघा येते एवढं -1 and 1 नीट बघा सिक्वेन्स. बीच्या डायमेन्शन्स -1 and 1 येते का बघा एवढं. बरोबर आहे. ते इकडं आणा आणि मग वरती घेऊन जा. L-2 होईल -2 + 1 -1 M-1 आणि T-2 इथे किती आहे -1. ते वर गेलं काय होणार +1. L-1 M-1 T-1. सोपं एकदम. हे पण MCQच्या बुकमध्ये. एनर्जीची माहीत पाहिजे डायमेन्शन, मी सगळं लिहून दिलं डायमेन्शन, ते फक्त लक्षात ठेवा, बाकी सगळं इझी आहे. हे पण झालं आहे आपलं 20 झालं ना मागाशी. आता पुढचं बघू एक. P इज इक्वल टू P प्लस A/V². फेमस इक्वेशन आहे केमिस्ट्रीमधलं. इज इक्वल टू कॉन्स्टंट. Famous equation in chemistry. Find the dimensions of A. Find the dimensions of A. आता काही काही इक्वेशन कसे आहेत पुढचे एक्झाम्पल मुद्दा म्हणजे MCQचं बुक जर बघितलं तुम्ही तर काही काही बुकमध्ये अवघड एक्झाम्पल आहेत जरा. म्हणजे अवघड ॲक्च्युली काय येते, आता हे इक्वेशन बघा अवघड नाही सोपं आहे, पण आता हे इक्वेशन आहे ना तुम्हाला झालं नाही अजून केमिस्ट्रीमध्ये किंवा पुढे येते एक ते गॅसचं जे चॅप्टर आहे ना, गॅसचं चॅप्टर गॅस आयडियल गॅस त्यातलं ते इक्वेशन आहे, वॅन्डरवॉल्स इक्वेशन आहे काहीतरी, मला पण माहीत नाही एवढं. वॅन्डरवॉल्स गॅस इक्वेशन आहे, म्हणजे रिलेशन बिटवीन प्रेशर आणि व्हॉल्यूम. आता ते काय दिले बघा त्यांनी, P इज प्रेशर, ते लिहून घे नीट. P काय आहे प्रेशर आणि V व्हॉल्यूम आहे बरं का, व्हॅलोसिटी नाही आहे व्हॉल्यूम. ते फेमस इक्वेशन आहे गॅसचं, वॅन्डरवॉल्स इक्वेशन तसलंच आहे काहीतरी. प्रेशर आणि व्हॉल्यूम त्यामधलं रिलेशन आहे आणि MCQच्या बुकमध्ये सापडलंच इक्वेशन आहे. कुठल्याही बुक घ्या MCQचं हे सापडणार एक्झाम्पल. आता करायचं आहे की आपल्याला डायमेन्शन्स ऑफ A काढायच्यात ह्या इक्वेशनमध्ये. सोपं एकदम. आता काय करणार बघा तेवढंच आहे. डायमेन्शन्स ऑफ A काढ, B पण काढू शकतो तुम्ही. डायमेन्शन्स ऑफ A दोन्ही काढू आपण, बघू येते कसं आहे बघा. आता ह्याच्या डायमेन्शन्स काढायच्यात. आता दोघांचा प्रोडक्ट इक्वल टू काय कॉन्स्टंट, काय बघायची एवढी गरज नाही. आता ही टर्म आणि ही टर्म काय केली ॲड केली. डायमेन्शन्स ऑफ प्रेशर आणि डायमेन्शन्स ऑफ A/V² काय असणार आहे सेम करा इक्वल. मग तेच इक्वेशन फक्त मोठं आहे, ते भाव केले त्याने फक्त भाव भीती दाखवली.
ॲक्च्युली सोपं जायचं पी इज इक्वल टू डायमेन्शन्स ऑफ ए बाय व्ही स्क्वेअर. तर प्रेशरचे काय डायमेन्शन इथे काढतो मग अशी फोर्स अपॉन एरिया L1 M1 T-2 आणि एरिया L2 ते वर गेलं का ना L-1 L-1 M1 T-2 इज इक्वल टू डायमेन्शन्स ऑफ ए बाय व्ही स्क्वेअर. ए कॉन्स्टंट आहे ते माहीत नाही तेच काढायचं आपल्याला आणि व्ही काय बघा व्हॉल्यूम आहे आणि व्हॉल्यूमचं मी दिले बघा डायमेन्शन म्हणजे दुसराच फॉर्म्युला आहे. व्हॉल्यूमचं युनिट काय मीटर क्यूब असलं किती ना L3 पण L3 आहे आणि त्याचा परत स्क्वेअर केला आहे म्हणजे L किती येणार आहे 6. हे कळत नाही मुलांना लवकर. मुलं काय म्हणतात की पहिल्यांदा तर मुलांना हेच कळत नाही की व्ही काय व्हॉल्यूम की व्हॅलॉसिटी. मोठा जो व्ही असेल तर व्हॉल्यूम बारका असेल तर व्हॅलॉसिटी आणि त्याचा पण स्क्वेअर केला आहे. व्हॉल्यूमचं युनिट आहे मीटर क्यूब L3 आणि त्याचा परत स्क्वेअर केला आहे त्यांनी. पॉवर लॉज ऑफ एंडायसिस 3 × 2 काय द्या 6 L6. देअरफॉर ए किती येणार बघा L-1 M1 T-2 L6. So A is equal to L-1 L6 L5 M1 T-2. That's final answer. L5 M1 and T-2. फिक्स मध्ये सापडेल MCQच्या बुकमध्ये. व्हॅन गॅस इक्वेशन डायमेन्शन्स ऑफ ए इथे बघा ह्याचं पण काढा बीचं पण सोपं आहे. ह्या दोघांचं काय होतं सबट्रॅक्शन म्हणजे व्हीचे आणि बीचे डायमेन्शन काय असणार आहे सेम. ओरल काढा व्ही काय व्हॉल्यूम मीटर क्यूब म्हणजे बीचे डायमेन्शन्स काय होणार बी इज इक्वल टू L3 सुटलं. लिहायची गरजच नाही असतं डायमेन्शन्स ऑफ पी एवढा वेळ नाही ना आपल्याला. सबट्रॅक्शन व्हॉल्यूम बी पण काय असणार आहे व्हॉल्यूम L3 बघा लिहून घेण्यात इक्वेशन. सगळे एक्झाम्पल महत्त्वाचे आहेत आत्तापर्यंत घेतलेले मी सगळे. हे जर सगळे एक्झाम्पल झाले तुमचे तर MCQ मधले सगळे एक्झाम्पल सुटतील तुम्हाला. ऑलमोस्ट सुटतील बरं का सगळे नाही सुटणार ऑलमोस्ट सुटतील. काय काय थोडे वेगळे आहेत फॉर्म्युले. L3 बघा ते एक राहिले अजून व्ही इज इक्वल टू पुढचं बघू व्ही इज इक्वल टू A अपॉन टी प्लस BT upon T square plus C. V velocity T time. Find dimensions of A, B and C. V is velocity and T काय time. V velocity T time. बघा किती येते. Find the dimensions of A, B and C, V velocity, T time. तेच आहे साधं एक्झाम्पल. एचं निघतील सोपं आहे ओरलीत निघल. बी पण काढावं लागेल. सी तर काय कळते लगेच. सी बघा सी सगळं सोपं आहे. टी स्क्वेअर प्लस सी टी मध्ये टाईम आहे आणि दोघांची ॲडिशन होती. इकडे टाईम असेल तिथं पण किती असणार आहे टाईम. तिकडे स्क्वेअर केला इथं पण स्क्वेअर करा मग T2 झालं मग करा इथं. डायमेन्शन्स एक एक काढा. डायमेन्शन्स ऑफ व्ही इज इक्वल टू dimensions of A by T. Dimensions of V meter L T-1 A and T. A किती येणार आहे L T raised to 0 फक्त L येणार बरोबर आहे बघा. A equal to L A is equal to L बरोबर आहे. हे तिकडे गेल्यानंतर तसं राहणार आणि मग पॉवर किती येणार 0. एनिथिंग रेस टू 0 किती येणार 1. पुढचं बघा टी स्क्वेअर प्लस सी ओरलीच बघा सी किती येणार आहे टी स्क्वेअर. दोघांची ॲडिशन करताय ना पॉवर आहे त्यामुळे पॉवर केली. समजा इथे 3 असते ते पण किती येणार 3 येणार. एवढं लक्षात ठेवा फक्त. पुढचं डायमेन्शन्स ऑफ व्ही इज इक्वल टू डायमेन्शन्स ऑफ BT अपॉन टी स्क्वेअर प्लस सी. बीचं काढायचं ना आपल्याला. डायमेन्शन्स ऑफ व्ही L T-1 मीटर पर सेकंड. आता बी माहीत नाही टी किती आहे टाईम आणि ह्याचं किती येणार T2. सो डायमेन्शन्स ऑफ बी विल बी हे वर गेलं काय होणार T2 मग T-1 ते परत खाली येईल आणि ते परत वर जाईल ह्याच्या परत किती येणार L. मॅथ्स आहे बरं का हे सगळं
सगळं शिफ्टिंग मॅथमॅटिक्स आहे, काहीच नाही आहे. हे अवघड गेलं असं सांगतो तुम्हाला परत मी. इकडं आणा मी किती येईल LT-1 हे झालं, ते इकडं आणा T⁻², आणि ते परत खाली येईल T⁻1. आता हे वर गेलं काय होणार मायनस, म्हणजे 2 - 1 1 खालचं गेलं. आता हे -1 आणि +1 0, एनिथिंग रेस टू 0 किती येणार आहे 1, L⁻² किती येणार 1. मॅथमॅटिक्स फक्त वापरायचं इथं साधं. B = L⁻1. बघा पुढचं बघा, आता पुढचं चांगलं आहे जरा अजून भारीतले. स्टार करा पुढच्या एक्झाम्पलला. पुढचं मध्ये आहे सारखं आहे, पॉवर सारखं आहे. Y = A sin ωt - kx. आता हे 12वीतलं इक्वेशन आहे, वेव्हचं चॅप्टर, साऊंड वेव्हज आहे ना त्यातलं इक्वेशन आहे. इक्वेशन ऑफ प्रोग्रेसिव्ह वेव्हचं इक्वेशन आहे ते. आता हे बघितलं MCQच्या बुकमध्ये मग कळणार नाही काय येते, के काय आहे, ओमेगा काय आहे, ते झालं नाही ना आपलं अजून. Y = A sin ωt - kx काढायचं आहे. Y काय, Y लिहून घ्या. Y इज डिस्प्लेसमेंट, Y इज डिस्प्लेसमेंट, T टाईम, आणि X काय डिस्टन्स. आता तुम्हाला एक क्वेश्चन पडला असेल म्हणजे आत्तापर्यंत की हे काय आहे, हे दोन. बऱ्याच मुलांना एक डाऊट आला असेल की सर डिस्प्लेसमेंट आणि डिस्टन्समध्ये डिफरन्स काय. कारण आत्तापर्यंत सगळ्या एक्झाम्पलमध्ये दोघांच्या डायमेन्शन्स काय केलेत मी सेम केलं. आता डिस्प्लेसमेंट आणि डिस्टन्स काय आहे त्यांची जो पिक्चर आहे, जो पिक्चर आहे तो पिक्चर आपण सेकंड चॅप्टरमध्ये बघणार आहे, स्केलर्स आणि वेक्टर्समध्ये. तर त्यात तुम्हाला कळेल की दोघांमध्ये डिफरन्स काय आहे. एकदम मायनर डिफरन्स आहे बारका, आणि तोच चॅप्टर नंबर सेकंड नावच आहे त्या चॅप्टरला, स्केलर्स आणि वेक्टर्स. तर त्यावेळेस मी सांगेल तुम्हाला की दोघांमध्ये डिफरन्स काय आहे. आत्ता फक्त एवढं लक्षात ठेवा की दोघांचे डायमेन्शन सेम येणार, दोन्ही ॲक्च्युली तेच आहे. हे पण डिस्प्लेसमेंट आहे, हे पण डिस्प्लेसमेंट आहे, किंवा हे डिस्टन्स आहे, हे पण काय डिस्टन्स. काही डिफरन्स नाही दोघांमध्ये, एकदम बारका डिफरन्स आहे एवढंसं. तेवढा डिफरन्स मी सेकंड चॅप्टरमध्ये सांगणार फक्त. आता हे दिलं आहे त्यांनी, आता काय काढायचं आहे बघा क्वेश्चन. डायमेन्शन्स ऑफ ओमेगा के एन ए, फाइंड डायमेन्शन्स ऑफ ओमेगा के ए. बघा ट्राय करा. इक्वेशनमध्ये बघ बरं काय येते ॲक्च्युली, A sin ωt - kx. साईन तर तुम्हाला माहिती आहे. आता साईनच्या पुढची जी व्हॅल्यू आहे ती काय असणार आहे बघा बरं, थोडं हे लावा डोकं. Y = A sin समथिंग. पण मला एक माहिती आहे, पुढे काही असू द्या, काही एनिथिंग, कुत्र जरी असेल, काही असेल तर ते काय असणार आहे, इट्स अ नंबर. कॉमन आहे ना. साईन कॉस टॅनच्या पुढे काय लागतं, नंबरच लागतो, असं नाही लागत. साईन बुक्स, साईन नोटबुक, साईन पेन, तसं नाही लागत. साईनच्या पुढे काय लागतं, नंबर लागतो. 30 डिग्री, 60 डिग्री, 90 डिग्री. त्या ब्रॅकेटमधलं जे अख्खा आहे ना तो काय माहिती का, नंबर आहे. नंबर तो त्याचं तुम्ही सॉल्व्ह केलं ωt - kx, त्याचा आन्सर काय ना माहिती आहे का, नंबर येणार एक. मग तो अख्खा एक नंबर आहे. आता नंबरच्या डायमेन्शन्स तुम्हाला माहिती आहेत किती असतात, L0, M0 आणि T⁻0. तर एक काढू आपण, काय निघते बघू आपण. ओमेगा के एन ए, ओमेगाच्या काढायच्यात, केच्या पण काढायच्यात आणि एच्या पण काढायच्यात डायमेन्शन्स. एच्या डायमेन्शन लगेच निघतील. नीट बघा. आता हा जर नंबर असेल, समजा 30 आला नंबर, साईन 30 किती असतो 1/2. मग 1/2 मल्टिप्लाय बाय ए इज इक्वल टू किती असणार आहे बघा, वाय. मग ह्याचा काही गरजच नाही ना मला, नंबर कशाला लागतोय मला. नंबरचे डायमेन्शन आपण कधीच काढत नाही. एच्या डायमेन्शन काय येणार आहेत वाय, आणि वाय काय डिस्प्लेसमेंट. सगळ्यात पहिल्यांदा ए निघेल आपला सोप्पा सगळ्यात. डायमेन्शन्स ऑफ ए इज इक्वल टू L⁻1. सगळ्यात इझी, सगळ्यात सोपं. फक्त कन्सेप्ट वापरायचे, लॉजिक वापरायचे. साईनच्या आतला अख्खा नंबर आहे, समजा ती व्हॅल्यू 30 आली तर साईन 30 किती येणार 1/2. 1/2च्या डायमेन्शन्स काढत नाही आपण. 1/2 इंटू A/2 येईल. 2ची काही गरज नाही आहे. मग A/2 इज इक्वल टू किती असणार आहे वाय, आणि वायच्या डायमेन्शन्स काय आहेत L⁻1. मग डायमेन्शन्स ऑफ ए किती येणार आहेत, चेक करतो बरोबर आहे का, बरोबर आहे L⁻1. आता ते बघू आपण आतलं काय. आता आतला जर अख्खा नंबर असेल तर तो डायमेन्शनलेस असणार. मग डायमेन्शन्स ऑफ ωt - kx इज इक्वल टू
L0 M0 T रेस टू 0. सिम्पल आहे. किंवा हे नको करायला असं, दोघांची सबट्रॅक्शन चालली आहे ना, मग दोघांचे डायमेन्शन असणार आहे सेम, ते करू आपण. डायमेन्शन्स ऑफ ओमेगा टी इज इक्वल टू डायमेन्शन्स ऑफ kx. बरोबर आहे. किंवा असं केलं तरी चाललं बघा नीट. आता ह्या दोघांची सबट्रॅक्शन होती ना, आणि सबट्रॅक्शन करून काय येतोय, नंबर येतोय. नंबर जर येत असेल तर मिनिंग काय झाला, हा पण नंबर आहे, हा पण काय नंबर आहे. तसं पण करू शकतो तुम्ही. आन्सर तुमचा नंबरमध्ये येत आहे ना, सबट्रॅक्शन केल्यावर व्हॅल्यू किती येणार, नंबरमध्ये येणार. नंबरमध्ये जर व्हॅल्यू येत असेल तर ओमेगा टी पण काय असणार, नंबर, आणि kx पण काय असणार आहे, नंबर. डायमेन्शन्स ऑफ ओमेगा टी असं करा डायरेक्ट. L0 M0 T0 नंबर आहे ना तो एक. तुमचा जर नंबर असेल तर सबट्रॅक्शनमध्ये काय येणार, नंबर येणार ना. मग ओमेगा माहीत नाही, टाईमचं किती आहे टी, पुढचं L0 M0 T0. ओमेगा किती येणार आहे, टी रेस टू -1 येते बघ ओमेगाच्या डायमेन्शन्स, टी रेस टू -1. सेम लाईक ह्याचं करा. डायमेन्शन्स ऑफ kx इज इक्वल टू के माहीत नाही, हे किती आहे L, मग के किती येणार आहे L रेस टू -1. बघ येते का, डायमेन्शन्स ऑफ के L रेस टू पॉवर -1. बघ येते का, परफेक्ट. बरेच एक्झाम्पल झालेत, आय थिंक 9 एक्झाम्पल झालेत. 9च्या 9 महत्त्वाचे आहेत. हे एक स्टारमधलं एक्झाम्पल आहे. स्टार करा, स्टार करा. आणि लक्षात ठेवा कसं केलं आपण ते. साईनच्या पुढची व्हॅल्यू नंबर, एक्सपोनेन्शियलच्या वरची व्हॅल्यू काय येणार आहे, नंबर. फक्त लॉजिक कळलं पाहिजे, सॉल्व कसं करायचं आहे ते. तुमचा आन्सर नंबरमध्ये आहे ना, मग दोन्ही काय असणार आहेत, नंबर, ओमेगा टी एन, हे दोन्ही सेम असणार आहेत. आता पुढचं बघा, लास्ट एक्झाम्पल 10. बरेच आहेत एक्झाम्पल, सगळ्यांनाच घेतात, सगळे आपण MCQच्या वेळेस बघू. बरेच एक्झाम्पल आहेत असे. लास्ट बघू 10 थोडं मोठं आहे जरा. काय बघा, मोठं म्हणजे साधंच आहे कॅल्क्युलेशन. P इज इक्वल टू, दिसताना मोठं दिसतंय, अल्फा अपॉन बीटा इंटू काय बघा, हे मोठं आहे जरा. P प्रेशर, Z डिस्टन्स, थिटा टेम्परेचर, आणि के काय बघा, केमिस्ट्रीतलं आहे बोल्ट्झमन कॉन्स्टंट. काय बघा, मोठं आहे बरं का, मोठं आहे जरा, मोठं थोडं मोठं आहे. काय बघा, इक्वेशन मोठं आहे जरा. P इज इक्वल टू अल्फा अपॉन बीटा इंटू एक्सपोनेन्शियल ई रेस टू पॉवर -αz डिवायडेड बाय के टाइम्स थिटा. मी टर्म्स दिलेत तुम्हाला, काय आहेत बघा, तर ट्राय करा घरी, सोपं आहे, अवघड नाही आहे. P प्रेशर आहे, अल्फा बीटा कॉन्स्टंट आहे, Z डिस्टन्स आहे, थिटा टेम्परेचर आहे तिथलं, थिटा टेम्परेचर आहे, Z डिस्टन्स आहे, अल्फा कॉन्स्टंट आहे माहीत नाही मला, आणि के काय आहे, बोल्ट्झमन कॉन्स्टंट. सायंटिस्टचं नाव येते, केमिस्ट्रीमधलं येते बोल्ट्झमन कॉन्स्टंट, सायंटिस्टचं नाव. आणि त्याची युनिट दिली त्यांनी kg मीटर स्क्वेअर डिवाइड बाय सेकंड स्क्वेअर. के काय आहे, केल्विन टेम्परेचर, थिटा टेम्परेचर, आणि के पण काय केल्विन. सोपं आहे. फाइंड द डायमेन्शन्स ऑफ अल्फा. आय थिंक दोन्ही काढायचं, अल्फा अँड बीटा. ट्राय करा, अल्फा अँड बीटा. बघा शेवटचं एक्झाम्पल आहे, ट्राय करा, सुटतंय का बघा, नाही तर मी आहेच बघा. काय येईल आता माझी सांगितले मी, असल्या एक्झाम्पलमध्ये एका लक्षात ठेवायचं, एक्सपोनेन्शियलची जी पॉवर आहे ऑलवेज अ नंबर. मग ते घ्या नंबर, अख्खा टर्म ती काय असणार नंबर, -αz के टाइम्स थिटा हा नंबर आहे, आणि नंबरच्या डायमेन्शन्स काय आहेत, L0 M0 T रेस टू 0. अख्खा नंबर आहे ना तो. आता इकडे बघू लेफ्टला, -α टाइम्स Z डिस्टन्स L, के बोल्ट्झमन कॉन्स्टंट. आता युनिट दिले त्याच्यावर डायमेन्शन्स काढा, kg मीटर स्क्वेअर, मीटर स्क्वेअर मध्ये किती येणार आहे L2, kgचं M1 टाइम्सचं T रेस टू -2 आणि K रेस टू -1. नीट बघा, सेकंड स्क्वेअर आहे ते वरती जाईल, T रेस टू -2 आणि केल्विन रेस टू -1 टेम्परेचर, M1 L रेस टू 2 आणि परत टेम्परेचर आहे पुढे बघा, थिटा काय आहे टेम्परेचर,
आणि टेम्परेचर युनिट काय केल्विन, फक्त केल्विन आहे ना के. अल्फा झाला, झेड झाला, के झाला टेम्परेचर इज इक्वल टू L0 M0 T0. एकदम सोपं आहे. आता हे सॉल्व करा. अल्फा खाली किती येणार आहे तिथंच करतो मी. k⁻⁻1 आणि k⁻1 ते कॅन्सल होईल. हे मायनस अल्फा L डिवाइड बाय L2 M1 T-2 L0 M0 T0. बघा आता किती येतं बघा. हे अल्फा टाइम्स L⁻² ते वर गेलं -1 M-1 T⁻2 L0 M0 T⁻0. सो अल्फा इज इक्वल टू, आता बघा हे अख्खं खाली जाईल आणि खाली गेल्यावर परत वर येईल. म्हणजे काय होणार सगळं प्लस येणार L1 M1 T-2. चेक करा बरोबर आहे का. +1 आणि -2 एकदम जे झालंय तो आहे म्हणजे त्यात आहे काहीतरी. चेक करा बरोबर आहे का. L इज इक्वल टू L1 M1 T-2. थोडा अवघड होतं आहे ह्याच्यामुळे, इक्वेशन मोठे आहे जरा, बाकी सोपं आहे. मग ज्याला आले तो जिंकला. हे झाला अल्फा. आता बीटा काढायचं आहे. आता सोपं आहे. e⁻ समथिंग नंबर आणि अख्खीची व्हॅल्यू पण काय येणार आहे नंबर मल्टिप्लाय अल्फा बाय बीटा. किती येणार अल्फा बाय बीटा. मग परत खाली येत्या डायमेन्शन्स ऑफ P इज इक्वल टू अल्फा अपॉन बीटा. डायमेन्शन्स ऑफ प्रेशर माहितीच काढले L1 M1 T-2 एरिया L2 फोर्स अपॉन एरिया L2. डायमेन्शन्स किती येणार आहेत L-1 M1 T-2. अल्फाच्या डायमेन्शन आताच काढल्यात L1 M1 T-2 and beta. So beta will be L1 M1 T-2 L-1 beta is equal to, हे वर गेलं काय येणार L⁻²2 M⁻0 आणि T⁻0. चेक करा डायमेन्शन्स ऑफ बीटा L⁻². बरोबर आहे आपलं. स्टारमधलं एक्झाम्पल 5 स्टारमधलं आणि एकदम भारीतलं एक्झाम्पल आहे स्टारमधलं एक्झाम्पल. हे पण आहे कुठेतरी इक्वेशन P इज इक्वल टू अल्फा बाय बीटा समथिंग. तर ह्या सगळ्या एक्झाम्पलमध्ये फक्त करायचं आहे काय डायमेन्शन्स इक्वल करायचे आणि फक्त मॅथमॅटिक्स यूज करायचं. इथं मॅथमॅटिक्स हे पॉवर वगैरे ते नीट करावं लागेल तुम्हाला. थोडं जरी चुकलं तुमचं, थोडं जरी मायन्यूट प्लसचं मायनस झालं की अख्खं चुकणार आहे तुमचं. मग एकदम इझी लेवलचं क्वेश्चन आहे, पण तुमचं प्लस मायनस जर गणलं तर अख्खं एक्झाम्पल चुकणार. इथं चुकून जर +1 झालं तर अख्खं चुकणार तुमचं अख्खं. तुमचा आन्सर मग केमध्ये येणार आणि ऑप्शनच नसणार आहे तो. म्हणजे हे एक महत्त्वाचं आहे. म्हणजे मॅथमॅटिक्सचं कॅल्क्युलेशन नीट करा. पॉवरचं प्लस मायनस ते कळायला पाहिजे तुम्हाला. आता कसं आहे ते शिफ्टिंग पलीकडे गेल्यावर काय होणार कॅल्क्युलेशन. डायमेन्शन्स काढता आल्या पाहिजेत नीट. आत्तापर्यंत सगळं सोपं होतं, फक्त आता असलं झालं बोल्ट्झमन कॉन्स्टंट हे अवघड, तर ते जमलं पाहिजे आणि जमायचं पाहिजे. आपण लय घेतले, प्रचंड घेतले आपण डायमेन्शन्स. 30 ते 40 डायमेन्शन घेतलेत आपण. त्यामध्ये जमलंच पाहिजे, यावंच लागतं ते. ऑप्शनच नाही झालं दुसरं काय. माहिती झालं डायमेन्शन्स ऑफ P आणि कधी इक्वल करायचं ते माहीत पाहिजे. आता मग असं होतं बघा ω t - kx. ते थोडं स्वतःच लॉजिक वापरायचं आहे की तो नंबर आहे, मग नंबर असल्यावर दोघांचे डायमेन्शन काय येणार सेम येणार ω t आणि kx. तसल्या गोष्टी माहीत पाहिजेत तुम्हाला. बाकी मग काय नाही सोपं आहे. बघा आलं आहे का. फक्त नंबर असेल तर इज इक्वल टू हे पुट करायचं L0 M0 T0 आणि मग शिफ्टिंग करायचं ते इक्वल. मग तेव्हा निघेल ते मग L. आणि हा नंबर असेल तर मग अल्फा बाय बीटा इज इक्वल टू P करा. तेव्हा बीटा निघेल तुमचं L2 M0 T0. सोपं आहे. 10 एक्झाम्पल झालेत आपले. 10च्या 10 इम्पॉर्टंट आहेत, कन्सेप्च्युअल आहेत सगळे आणि सगळे महत्त्वाचे आहेत. दुसरे एक्झाम्पल लगेच सुटतील कुठले घेतले तरी तुम्ही. आता चॅप्टर आपला झाला आहे ऑलमोस्ट, म्हणजे झालंच आहे. म्हणजे थोडक्यात 99% झाला आहे चॅप्टर. फक्त पुस्तकातलं एक टॉपिक राहिला आपला आणि ते एकदम मी घेत नाही दरवर्षी. पुस्तकाला हे बघा तुमचं मेजरमेंट ऑफ मास, मेजरमेंट ऑफ लेंथ आणि मेजरमेंट ऑफ टाईम. अतिशय साधं आहे. साधं म्हणजे फालतू येते, तर क्वेश्चन काही विचारत नाहीत कधीच. आणि मी असं दिलं टाईमपाससाठी की हाऊ टू कॅल्क्युलेट, की हाऊ टू मेजर टाईम, हाऊ टू मेजर मास आणि हाऊ टू मेजर लेंथ. एकदम साधं आहे. त्या क्वेश्चन कुठंच विचारत नाहीत, शाळेत पण विचारत नाहीत आणि ह्याला पण विचारत नाहीत. तुमच्या CETला नीटला अजिबात विचारत नाहीत क्वेश्चन. मी त्यातलं मी एक सेक्शन घेणार फक्त मेजरमेंट ऑफ लेंथ. ते टाईम, ते कार्बन मास 12, ते तुमचं केमिस्ट्रीच होईल. C12चा मास मागणार, मग त्यानुसार तुमचं ते वेट मेजर करणार. मास 1 kg कधी येईल मग ते कम्पेअर करून काढतात. ते फालतू येते. कशाला टाकले काय माहिती फिजिक्समध्ये. त्याला काही यूज नाही आहे, 0 यूज आहे 0%.
ऑलमोस्ट आपला चॅप्टर झाला आहे 99%. सगळे एक्झाम्पल बघितलेत आपण. ॲप्लिकेशन ऑफ डायमेन्शन्समधले जे एक्झाम्पल बघितले ते सगळे महत्त्वाचे आहेत त्याच्यावरती. सेकंड काय डायमेन्शन्स, हाऊ टू कॅल्क्युलेट डायमेन्शन्स, ते महत्त्वाचं आहे. स्टार्टिंग जे बघितलं आपण फंडामेंटल डिराइव्ह क्वांटिटी, त्याच्यात फक्त काय विचारणार थेरॉटिकल क्वेश्चन. डिफाईन फंडामेंटल क्वांटिटीज, डिफाईन डिराइव्ह क्वांटिटीज. डायमेन्शन नंतरचे चॅप्टर म्हणजे डायमेन्शन नंतरचं सेक्शन आहे तो महत्त्वाचा आहे सगळं. ॲप्लिकेशन ऑफ डायमेन्शन्स त्याच्यावर एक्झाम्पल येतं. एरर्स आपण बघितलं मागच्या वेळेस, पर्सेंटेज एरर की मासमध्ये 2% आहे, वेहीमध्ये 1% आहे, तर कायनेटिक एनर्जीमध्ये किती असेल, पर्सेंटेजची एक्झाम्पल. फिक्समध्ये कॅल्क्युलेट ॲब्सोल्यूट एरर, मीन ॲब्सोल्यूट एरर महत्त्वाचा येतो शाळेमध्ये. आणि लास्टचा हा सेक्शन प्रिन्सिपल ऑफ होमोजिनिटी फिक्समध्ये येणार हे. हाऊ टू कॅल्क्युलेट डायमेन्शन्स ऑफ अननोन टर्म्स हे येतच MCQमध्ये फिक्समध्ये क्वेश्चन असतोच. आणि नंतर हे बघितलं आपण साधं ते सिग्निफिकंट फिगर्स, ते केमिस्ट्रीमध्ये पण आहे. हे काही एवढं महत्त्वाचं नाही आहे, ते शाळेत वगैरे विचारतात. सिग्निफिकंट फिगर्स आणि ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड ते फक्त तेवढंच सेक्शन एक तो एक, ते पण विचारतात. ते इम्पॉर्टन्स नाही, ते असं टाईमपाससाठी दिलं आहे. ऑर्डर ऑफ मॅग्निट्यूड, सिग्निफिकंट फिगर्स. आता आपलं एकच सेक्शन राहिलं आहे मेजरमेंट ऑफ मास, लेंथ अँड टाईम. तो एक 15-20 मिनटात सेक्शन येतो, जास्त नाही घेणार मी. ते नेक्स्ट लेक्चरला बघू आपण 20 मिनटात सेक्शनमध्ये. ते काही एक तास नाही लावणार त्याला मी, 15-20 मिनटात ते संपवणार. चॅप्टर आपला होईल. चॅप्टर झाल्यानंतर मी सेकंड चालू करणार. सेकंड चॅप्टर स्केलर्स अँड वेक्टर्स, अतिशय महत्त्वाचं चॅप्टर, सगळ्यात इम्पॉर्टंट. पिलर्स ऑफ फिजिक्स म्हणजे पाया त्याचा फिजिक्सचा. स्केलर्स अँड वेक्टर्स सगळ्यात महत्त्वाचा चॅप्टर आहे. तो चालू करू आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. आणि मग थोडं बेसिक मॅथमॅटिक्स एक राहिले, अँगलचं कसं कॅल्क्युलेशन आहे वगैरे, ते पण आपण बघूयात ते नंतर शेवटी. तर हे सगळं बघा, सगळं वहीतल्या जेवढं बोर्डवरती झालं आहे आत्तापर्यंत सगळं वहीत लिहून घ्या नीट. त्याच नोट्स आहेत, नोट्स काय वेगळ्या नसतात. जेवढं बोर्डवरती झालं आहे तेच नोट्स देणार आहे आम्ही, पण जेवढं बोर्डवरती झालं आहे तेवढं नीट लिहून घ्या. इझी नोट्स आहेत त्या. बाकी मग सप्लाय करणार आहे मी PDF मध्ये नोट्स. तेवढं फक्त नीट करा क्वेश्चन्स हे ओव्हरऑल. एवढे क्वेश्चन्स केले ऑटोमॅटिकली सगळे एक्झाम्पल सुटतील तुम्हाला, पुस्तकातले पण आणि बाहेरचे पण. बघूयात आपण नेक्स्ट लेक्चरला. लास्टचा टॉपिक बघू आणि नंतर मग चालू करू हे पुढचं चॅप्टर स्केलर्स अँड वेक्टर्स. चला.